नमस्ते, मी अपर्णा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्याच लाडक्या चॅनल मध्ये, ज्याचं नाव आहे अपर्नालुगडेनवले। तर मंडळी, मी आज एक उखाणा घेत आहे। पैठणी साडी बनारसी खण, पैठणी साडी बनारसी खण, लक्ष्मणरावांचं नाव घेते। आज आहे वटपौर्णिमेचा सण। तर मी आज वटपौर्णिमेसाठी काय काय प्रिपरेशन केली आहे मी तुम्हाला पटकन दाखवते, आणि कोरियामध्ये मी वटपौर्णिमा कशी साजरी केले तेही माझ्या मैत्रिणीसोबत ते मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन। सो लेट्स एन्जॉय व्हिडिओ। हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग। माझी झाली आहे आता सकाळ आहे 4:45। तर फ्रेंड्स, हे आहे सकाळचं दृश्य। इथे मी डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे। त्याच्यामध्ये मी किंचित मीठ टाकणार आहे, त्यानंतर थोडंसं तेल, हळद आणि पाणी आणि आता आमटीच्या फोडणीसाठी घेतलंय मी लसूण, कोथिंबीर, या आहेत कोथिंबीरीच्या काड्या, हे आहे कढीपत्ता वाळलेला आहे, हिंग आहे, आणि इकडे अद्रक, लसूण, खोबरं आणि कोथिंबीरीचं कूट आहे, आणि हे आहे गावाकडचं माझ्या मम्मीने बनवलेलं काळं तिखट। हे लसूण आणि हे काढ बारीक करून घेते मी आता फोडणीसाठी, आणि त्याच्यामध्ये थोडंसं हे कढीपत्ता घालते, कढीपत्ता आणि हे थोडंसं जिरं। हे झालं आहे फोडणीसाठी। इथं झालेलं आहे मस्तपैकी पुरण। हे निघालं आहे एवढं येळवण्याचं पाणी। आम्ही सोलापूरकडे येळवण्याची आमटी असं म्हणतो। पुरणामध्ये मी आता अर्धा किलो साखर घालणार। इकडे आपलं पातेलं गरम झालेलं आहे। हे आमचं सोलापुरी तिखट, काळं तिखट मी तेलात टाकत आहे, ज्यामुळे फोडणीला कलर छान येईल। आपलं मीठ टाकत आहे मी आता थोडं लिंबू टाकत आहे मी। इथे मी तिंबत आहे कणिक, मीठ घालणार आहे, थोडंसं तेल, आणि आता आपण हे मळून घेऊया। इथे झालेली आहे आमटी। कोथिंबीर टाकल्या हलवायचं, कारण की कोथिंबीर काळी पडत नाही। अशा तऱ्हेने आमटी झालेली आहे। मग अशीच्या त्याच वाटणात मी कढीसाठी मिरच्या घालत आहे, आणि आपण बारीक करून घेऊया। हे वाटण रेडी आहे। कढीसाठी घेतले दही, लसूण, फोडणीसाठी यात मी टाकत आहे बेसन। हे आत्ताच आपलं खूप वाटण केलेलं, मीठ, साखर। इकडे पुरण झालेलं आहे, त्यामध्ये मी ही अशी वेलची पूड करून घेतलेली आहे, ती घालत आहे। इकडे आपलं पुरण रेडी आहे, आणि आता आपण इथे कढीची फोडणी टाकून घेऊयात। 1 चमचा मोहरी टाकली, मोहरी तडतडली
की लगेच लसूण टाकायचा, त्यानंतर कढीपत्ता आणि लगेच हिंग पण टाकायचा. थोडी हळद टाकत आहे. इथं मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत. त्यामध्ये टाकते 2.5 ग्लास मी पाणी टाकलंय. यामध्ये थोडंसं मीठ, तेल, इथे घेतलंय मी बेसन. चाळून घेऊयात आपण. थोडीशी हळद, यात टाकते मी थोडा ओवा. तर फ्रेंड्स, हे मी असं कागदावर वडाच्या झाडाचं चित्र काढलं आणि पुठ्याला मी ते चिटकवलं आणि हे असं करून ते असं उभं राहील. आणि मी ही वस्त्रमाळ बनवत आहे. हे माझ्याकडे असं कॉटनचे छोटे छोटे पॅड आहेत, त्याच्याने मी हे वस्त्रमाळ बनवत आहे. मग आपण उद्या पूजाची तयारी सगळी बघूयात. जवळून दाखवा. असं ही अशी वस्त्रमाळ बनवत आहे मी आता उद्या पूर्ण झाल्यावर दाखव. इथे आहे माझी पैठणी. हे आहेत माझं पैंजण, ही साडीची पिन, ही अंगठी, इथे आहेत बांगड्या आणि इथे आहे माझं मंगळसूत्र आणि नेकलेस. रेडी झाल्यावर भेटते. इथे पूजेसाठी मी आरसा घेतलाय, मंगळसूत्र घेतले, टिकली घेतलेत, बांगड्या घेतल्यात, वस्त्रमाळ घेतली आहे, काजळ घेतले, नेलपेंट घेतली आहे, दोरा घेतला आहे, लिपस्टिक ठेवली आहे, कुंकवाचं करंड ठेवलं आहे, उदबत्ती घेतलेत, दीपाली त्यांनी ॲपल आणलेत. माझ्याकडे ओटीसाठी ब्लाऊज पीस नसल्यामुळे मी
टॉवेल घेतला आहे नवीन. आणि इकडे आहे गणपती बाप्पा. फुलं मी नकली ठेवली आहेत. इथे आहे हळदी कुंकू. हे मी झाड बनवलं आहे, ह्याचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल. आणि इथे आहे ओटीचं सामान. तांदूळ घेतलं आहे, सुपारी, हळकुंड, खारीक, बदाम आणि रुपया. हे दीपाली त्यांनी आणलं आहे, माझ्याकडे नव्हतं. आणि इथे आहे नैवेद्याचं ताट. वडाचं झाड. अशा पद्धतीने ही अशी पूजा झालेली आहे. आणि आता आपण त्यांच्या अहोंचं नाव घेणार. हो हो हो. अशा तऱ्हेने आमची पूजा झालेली आहे. वटपौर्णिमा ही आपण आपल्या नवऱ्यासाठी दीर्घायुष्य लाभावं म्हणून वटपौर्णिमा साजरी केली जाते. त्यानिमित्ताने आज आम्ही अशी पूजा साजरी केलेली आहे. आणि आता आमचे आहो आलेले आहेत. आहो आलेले आहेत आमची. त्यांचा आशीर्वाद घेते आता. आलेच आहेत तर या इथे या. आणि हे मास्क लावून आपलं आलेले आहेत. तुझ्यासारखा जोडीदार सापडायला भाग्य लागतं. तुला भेटले आणि स्वतःशीच नव्यानं ओळख झाली. तुझ्या सोबतच खऱ्या अर्थानं जगायला शिकले. ह्याच जन्मी काय, पुढच्या 7 जन्मात मला तूच माझ्या आयुष्याचा जोडीदार म्हणून हवायस. माझा तुझ्यावर प्रेम आहे. आता होऊन जाऊ दे तुमचा उखाणा. पैठणी साडी, बनारसी खण. पैठणी साडी, बनारसी खण. लक्ष्मणरावांचं नाव घेते. आज आहे वटपौर्णिमेचा सण. अरे वा वा वा, छान छान. आज आहे वटपौर्णिमा, ठेवलाय मी उपास. प्रवीण रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. अरे वा वा वा.
मी चालू केलंय. घ्या की एक उखाणा माझ्यासाठी. तर म्हणलंय बघा, हा स्वर्ग हा नवा हा वाटतो हवा, हा. सुरू झालेल्या संसाराला अपर्णाचा सहवास हवा. अरे वा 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 वा, लाजली पा अपर्णा. हे फक्त जेवण द्यावं म्हणून म्हणलं. महाराष्ट्रात आहे सोलापूर माझे गाव, महाराष्ट्रात आहे सोलापूर माझे गाव. गावात आहे माडी, माडीवर नेसते साडी, साडीला लावते चाफ, साडीला लावते चाफ. नामदेवजी आहेत माझे बाप, दारात आहे जाई, सुलोचना माझी आई. पाण्याला गेली गवळण, शिवानी वहिनी आहे माझी मावळण. पाण्यात आहे नाव, आरू आरणं सोबत आहे महेश माझा भाव. समुद्रात झळकतात मोती, लक्ष्मणराव आहेत माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती. आता प्रवीण दादा उखाणा घेत आहेत, खास वटपौर्णिमेनिमित्त दीपालीताईंसाठी. आता एक सुचलं मला, हा उखाणा घेतो. अपर्णाने केली स्वादिष्ट पुरणाची पोळी, मी दीपालीचा पती आणि दीपाली माझी सौभाग्यवती. मस्त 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 मस्त. हे आता सुचलं. आणि आता दुसरं ते चौचू पावचं बनायचं मला. एक होती चिव आणि एक होता खाऊ, एकदाच नाव घेतो दीपालीचं, माझं डोकं प्लीज नका खाऊ. स्वर्ग हा नवा वाटतो हवा, सुरू झालेल्या नव्या संसाराला अपर्णाचा सहवास हवा. दीपालीताई नाही, पहिले अपर्णा घे मग मी घेते. नाही नाही, आधी तुम्ही. चांगलं घे ना अजून. वटपौर्णिमेच्या दिवशी केलाय दिवसभर उपास, प्रवीण रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. वा वा वा. प्रवीण रावांना नाही आवडलं. आवडलं आवडलं ना दादा? आवडलं, आवडलं. आवडलं आवडलं. काय करायचं? त्याचं आताच म्हटलं ना, एकदाच नाव घे, डोकं नको खाऊ.